नमस्कार, मी संपदा पाटील स्वाद सदनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी अत्यंत गुणकारी असे कफ अँड कोल्ड सिरप। आजकालच्या वातावरणामुळे लहान मुलांना वारंवार सर्दी आणि खोकला होत असतो। यावर गुणकारी असे तुळशीच्या पानांपासून बनवलेले होममेड कफ अँड कोल्ड सिरपची रेसिपी आपण बघूया। चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया। होममेड कफ अँड कोल्ड सिरप बनवण्यासाठी आपण घेणार आहोत 1 कप तुळशीची पानं, मध आणि लिंबूचा रस। ही जी तुळशीची पानं आहेत ती आपल्याला पहिल्यांदा कुटून घ्यायची आहेत, तर ती आपण खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया। तुळशीची पानं ही कफसाठी अत्यंत गुणकारी असल्यामुळे आणि त्यामध्ये असणाऱ्या अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजचा सुद्धा आपल्या बॉडीला खूप फायदा होतो। आता ही पानं व्यवस्थित कुटून झालेली आहेत, त्यातून आपल्याला रस काढून घ्यायचा आहे। थोडा अजून रस निघण्यासाठी आपण ती पाने पुन्हा कुटून घेणार आहोत। पुन्हा एकदा आपण त्याच्यातून जास्तीत जास्त रस काढून घेणार आहोत। तुळशीच्या पानांचा रस आपण काढून घेतलेला आहे, तो किती प्रमाणात आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे। एक मोठा चमचा तुळशीचा रस आपण घेतलेला आहे। एक मोठा चमचा तुळशीच्या रसामध्ये आपण 2 चमचे मध टाकणार आहोत। एक चमचा तुळशीच्या रसामध्ये आपण 2 चमचे मध मिक्स करून घेतलेली आहे। त्यामध्ये आपण आता 2 थेंबच लिंबूचा रस टाकणार आहोत आणि हे प्रमाण आपल्याला काटेकोरपणे पाळायचे आहे। त्यामध्ये जी बी पडली ती आपण काढून घेऊया। हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। होममेड कफ अँड कोल्ड सिरप आपलं रेडी आहे। ते आपण 1 वर्षावरील मुलांना 1 टीस्पून दिवसातून 2 ते 3 वेळा देऊ शकतो। हे पूर्णपणे आयुर्वेदिक असून याचा काही साईड इफेक्ट नाही। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वाद सदनला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।